साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या जन्मशताब्दीनिमित्त बहुजन रयत परिषदेच्या वतीनं नवनिर्धार संवाद अभियानाचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 5 सप्टेंबरपर्यंत वाटेगाव ते चिदागनगर असा प्रवास करत जनजागरण यात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती बहुजन रयत परिषदेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक लक्ष्मण ढोबळे यांनी दिली आहे। या देशातील वंचित समाजाला न्याय देण्यासाठी संविधानाचा कायदा झाला। दलितांची सर्वांगीण उन्नती व्हावी ही मनोमन इच्छा मनाशी बाळगून रात्रंदिवस आपल्या प्राणांची पर्वा न करता जोशाबा आणि वीर लहूजी अण्णाभाऊ साठे या युगपुरुषांनी व अनेक वीरांनी प्राणांचे बलिदान केले, तरी देखील दीनदलित अंत्योदय व बहुजन समाज विकासापासून आजही वंचित आहे। त्यांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी व त्यांच्या हक्काविषयी जनजागृती घडवण्यासाठी 31 जिल्ह्यांमध्ये हे संघर्ष मेळावे आयोजित केले आहेत। या दरम्यान COVID-19 विषयक निर्बंधांचे काटेकोरपणे पालन होईल याची पूर्णपणे खबरदारी घेतली जाणार आहे। बहुजन रयत परिषद ही प्रामुख्याने बहुजनांचे सामाजिक विकासाच्या दृष्टीने स्थापित झालेली संघटना आहे। विकासापासून दूर असलेल्या बहुजन समाजाला अ ब क ड प्रवर्ग आरक्षण लागू करणे, शासनाकडून मिळत असलेल्या योजना विकासात्मक बाबींचा प्रामुख्याने शासनाकडून पाठपुरावा करणे, बहुजन महिलांच्या सशक्तीकरण व सबलीकरण याकरता विशेष प्रयत्न करणे, वंचित व दुर्लक्षित मागास कुटुंबाला आधार देणे, लहुजी साळवे मातंग अभ्यास आयोगाच्या शिफारसी तात्काळ लागू करणे आदी मागण्यांना न्याय देण्यासाठी बहुजन रयत परिषद उदात्त भावनेने आम्ही झटतोय। शिवाजी महाराज, लहुजी वस्ताद, शाहू महाराज, महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा बसवेश्वर, अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांनी प्रेरित होऊन आम्ही बहुजनांच्या सर्वांगीण विकासासाठी निरंतर झटत आहोत। ही आमची भूमिका सर्वदूर पोहोचता यावी याकरता ही नवनिर्धार संवाद अभियान आयोजित केले आहे। बहुजन समाज या नवनिर्धार संवाद अभियानाला मोठ्या संख्येने उपस्थित राहून प्रचंड प्रतिसाद देईल याबद्दल आम्हाला संपूर्ण विश्वास आहे, अशी भावना या प्रसंगी बहुजन रयत परिषदेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक लक्ष्मण ढोबळे यांनी व्यक्त केली। महाराष्ट्र राज्यामध्ये असलेल्या ज्या 59 जाती आहेत त्या 59 जातीपैकी महार, मांग, ढोर, चांबार, फोलार या 5 जाती आपल्या पत्रकार बंधूंनाही माहितीच्या आहेत। त्या थोड्याशा चळवळीच्या जवळ आहेत, लाभाच्याही जवळ आहेत, परंतु या 5 जातीला सोडून ज्या बाकीच्या 54 जाती आहेत त्या जाती मात्र सवलत कशाशी खातात याची माहिती नसलेल्या जाती आहेत। अशा समूहाकडे जाऊन आपण या सवलतीचे मालक आहात, या लाभाचे आपण धनी आहात आणि आपण सातत्यानं या लाभाचा अभ्यास केला पाहिजे। नवा GR तुमच्या नावानं असा निघालेला आहे तो हा GR आहे, हा GR घ्या आणि अभ्यास करून समाजाला या सवलती कशा मिळतील याची काळजी घ्या हे सांगण्यासाठी हा दौरा 7 आठवड्याचा आमच्या अध्यक्षांनी 35 दिवसाचा दौरा आहे असं सांगितलं। त्या आठवड्यातल्या 7 दिवसांमध्ये गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार हे 4 दिवस आहेत। ह्या 4 दिवसात हे तुमच्या हातात दिलेलं पॉम्फलेट हे पत्रक आम्ही त्या कुटुंबापर्यंत जाऊन पोहोचवणार आहोत। आमच्याकडे 30 ट्रेंड कार्यकर्ते आहेत, ते कार्यकर्ते त्या वस्तीत जाणार, त्यांना शिक्षणाबद्दल, लहुजी बद्दल, अण्णाभाऊ बद्दल, शाहू फुले आंबेडकरांच्या बद्दल, जोशाबा बद्दल माहिती सांगणार आणि प्रत्येक घराघरात हे पॉम्फलेट देण्याचा प्रयत्न करणार आहे।